अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ तुम्हाला सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा शुभ जाऊ दे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करू हीच महाराजांची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर लवकरच दिवाळी आलेली आहे, म्हणजे आजच्या 15 दिवसाला दिवाळी होऊन जाईल. फक्त 15 दिवस राहिले आहे. दिवाळी आपल्या हिंदू धर्मातील सगळ्यात मोठा सण मानला जातो. दिवाळीच्या दिवशी किंवा दिवाळी येण्याच्या आधी सगळ्यांच्या घरात महिलांना आपण साफसफाई करायला लागलो आहे. आमच्याही घरात तीच परिस्थिती आहे. सगळ्यात महत्वाचं, साफसफाई करताना स्वतःची काळजी घ्या. एवढे पण कामं करू नका की आजारी पडाल आणि नंतर मग जेवढे पैसे वाचवायला जातो तेवढं डॉक्टरांना घालवावं लागतं. बाजावरण सांगते की आपण 1500 रुपयेसाठी वाचवतो की जाऊ दे बाई तेवढं आपल्याला काम आलेलं आणि तेवढंच दवाखान्यात जाता. आणि हे नेहमी होतं माझ्यासोबत, म्हणून तुम्हाला सांगते कृपया करून स्वतःची काळजी घ्या. दिवाळीपर्यंत ठणठणीत राहा, नंतर आपण बाहेर जाणारच आहोत आरामाला. आता दिवाळी येण्याच्या आधी आपली सगळेजण आपण घर सगळं चकाचक साफ करतो. एकूण एक भांडे धुतो, एकूण एक कपडे धुतो, एकूण एक कोपरा आपण क्लीन करत असतो. पण काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला आजच घराच्या बाहेर काढायच्या आहेत. कारण फक्त घरात सेवा करून देवी येणार नाहीये. जोपर्यंत मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की जोपर्यंत अलक्ष्मी जात नाही ना तोपर्यंत मात्र लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही. आणि अलक्ष्मी येण्याची कारणं तुम्हाला सांगतो काय काय असतं. सुरुवात करूया मुख्य दरवाजापासून. साफसफाई सगळ्यांनी केली असेल, करत आहात मला माहिती आहे. मुख्य दरवाजा हा लाकडाचाच असावा आणि आजकाल तो सगळीकडे तोच आहे. मुख्य दरवाजा हा लाकडाचा असावा. आता आपण रेंटच्या घरात राहतो, माहिती आहे रेंटच्या घरात आपण काहीच करू शकत नाही. पण स्वतःच्या घरात राहतो, बऱ्याच वेळा दार लावताना बघा, कुठलाही दरवाजा असो, टॉयलेट बाथरूमचा असो, मेन डोअरचा असो, अजून कुठले पण, इव्हन कपाटाचे दरवाजे लावताना पण असा आवाज येतो, असा आवाज येतो बरोबर. दार खोलताना पण आवाज येतो. हे सगळ्यात मोठी नकारात्मकता आहे. खूप बघा, नेहमी आपल्यांना आपले मोठे लोक सांगत असतील की अगं ह्या दरवाजाचा आवाज येणं चांगलं नाही, घरात कटकटी होता. तुम्हाला कोणीतरी म्हटलंच असेल आजपर्यंत कधीतरी की तुझ्या दरवाजाचा कावर आवाज येतो याने घरात कटकट होता. सेफ्टी डोअर असतो, मेन डोअर असतो, लावताना त्याचा जेव्हा आवाज येत असतो ना ते अजिबात चांगलं नसतं. ती सगळ्यात मोठी दरिद्री असते. म्हणून तुम्ही तुमचे मेन डोअर, मुख्य दरवाजे, टॉयलेट, बाथरूम सगळ्यांचे दरवाजे तुम्ही चेक करा की आवाज येतोय का. आवाज येत असेल तर त्याच्यात थोडंसं ऑइल मिळतं, नाही तर बेस्ट वे घरात खोबऱ्याचं तेल असतं ते खोबरेल तेल त्याच्यात टाका की जेणेकरून त्याचा आवाज थांबेल. इव्हन आपल्याकडे जे कपाटं आहे मग ते लाकडी असो, फर्निचरचे असो किंवा किंवा पत्र्याचे असो, तरी देखील आपल्या घरातून त्या आवाज येतो ना, तर ते सुद्धा एक वाईट आहे. ही एक महत्वाची गोष्ट आहे जी तुम्हाला आवर्जून करायची आहे. आता मुख्य दरवाजा तुम्ही स्वच्छ करणार, संपूर्ण घर तुम्ही चकाचकीत करणार आहे, पण सुरुवातीला तुम्हाला ही गोष्ट आवर्जून बघायची आहे. दुसरं येतं ते देवघर. देवघर आणि किचन आपला श्वास आहे. आपलं अख्खं आयुष्यापैकी 75% आयुष्य देवघरात आणि किचनमध्ये जातं. वर्क फ्रॉम वर्किंग महिला असल्या किंवा वर्क फ्रॉम होम जरी असलं तरी पण आपल्याला किचनशिवाय पर्याय नाही आयुष्यात. अन्न वस्त्र निवारा याच्याशिवाय पर्याय नाही. आता देवघरात बघा, आधी कसं, आता काचेचे देव, काचेची फ्रेमवाले आपल्याकडे फोटो आहे. सगळ्यात आधी देवघरात मोजकेच देव ठेवा. जास्त देवांची ॲड त्याच्यात करू नका. जेवढे जास्त देव असतात तेवढी त्यांना जागा लागते, एकमेकांना खेटले जातात. कोणी कोणाला म्हणजे कोणी ना कोणी एकमेकांच्या म्हणजे सुरुवातीला असताना लगेच त्याला खेटून लावता. कोणी मागे देव ठेवतं, कोणी कुठे ठेवतं, ज्याने दोष लागतात. म्हणून देव मोजकेच असावे. आणि आधी काय व्हायचं बघा, आधी आधी प्लास्टिकच्या फोटोवाले फ्रेम मिळायच्या किंवा काचेचे जरी मिळाले तर आपण त्याला गंध लाव. आता बघा, काचेच्या फ्रेमला गंध लावल्यावर ती स्वच्छ होऊन जाते लगेच, पण जे प्लास्टिकची फ्रेम असते त्याला गंध लावून लावून एकदा ती लवकर स्वच्छ होत नाही. त्याच्यावर आपण सारखा गंध लाव, गंध लाव, गंध लाव, आणि ते गंध लावून लावून त्यांच्या डोळ्यात गंध जातं. तू म्हणाल तर फोटोमध्ये डोळ्यात गंध गेलं तर काय बिघडतं, आहो, पण जर त्यांच्या डोळ्यातच गंध गेला तर आपल्याला जे काही घरात चालतंय ते त्यांना काय दिसणार आहे. तुम्ही बघा तुमच्या घरात एकतरी फोटो असेल की ज्यांना सारखं तुम्ही त्यांना गंध लावून लावून तो फोटो तुम्ही खराब केलेला आहे. असा असेल तो फोटो आजच घराच्या बाहेर काढा, हवं तर दुसरा फोटो आणा. पण जर असा फोटो तुमच्याकडे असेल हवं तर व्हिडिओ स्किप करा, जाऊन बघा तुम्हाला सापडेल. कारण आधी
प्लास्टिकच्या फ्रेमवाले ज्याला काच नसायची, फक्त तो फोटो राहायचा, त्याला मागून फक्त काहीतरी एक सपोर्ट मिळायचे, असे फोटो मिळायचे. तुमच्याकडे असेल तर ते आवर्जून काढा. दुसरं येतं ती चप्पल. आता चप्पल म्हटलं तर आपल्याला ह्या गोष्टींचा फार शौक असतो की चप्पल चप्पल चप्पल. चप्पल जर आपली तुटलेली असेल, आता जर आपली परिस्थिती एवढी चांगली असेल की तुटलेली आहे, तर ती शिवा, ती शिवून ती स्वच्छ करून कोणाला तरी द्या, नाहीतर ती तुम्ही वापरा. तुटलेल्या चपला, एक माणूस आणि त्याच्या 17 चपला असतात, एवढ्या चपला काय कामाच्या. आणि अर्थात चपला म्हणजे दरिद्री असते. आपल्या म्हणजे आता आपल्यावरनं घ्या ना की बा एक व्यक्ती आहे, तिला जीन्सवर शूज लागतात किंवा कोज काही जे वेस्टर्न कपडे असतात त्यालावर त्यांच्यावर त्यांना हिल्स लागतात, साडीवर त्यांना चप्पल लागते, परत शूज लागतात, परत मोजडी लागते, काय काय नाही लागत. पण एवढ्या तुम्ही ॲड करता त्याने अर्थात घरात न करत मगता येते, आणि त्याचा वापरही करत जा. लहान मुलं असो घरात चपला, आणि असं सुद्धा घर आहे ज्या घरात तुम्ही कपाटामध्ये चपला तुम्ही मस्त अशा त्यांच्या रॅक करता आणि त्या कपाटातच त्या चपला ठेवता, सगळ्यात मोठी नकारात्मक आहे. लाख रुपये कमवा नाही तर करोडो रुपये महिन्याला येऊ, काहीच होणार नाही. याने सगळे दरिद्री तुमच्या घरात येणार आहे. चपला जर खराब झाल्या असेल तर त्या भंगारवाल्यांना द्या, नाहीतर खूप खराब झाल्या असेल त्या शिवा, व्यवस्थित त्या धुवा आणि मग कोणाला द्या. आणि खरं तर तुम्हाला सांगू का, चपला कोणाला देऊ पण नाही, कारण दरिद्री असते. आपली दरिद्री का आपण कोणाला द्यायची? करायचं असेल तर कोणाचं चांगलं करा, वाईट करू नका. हा, पण जर नवीन चप्पल तुमच्याकडे असेल जी तुम्हाला आता येत नाहीये, थोडंसं शरीर वाढलं आहे, थोडंसं पाय आपल्याची साईज वाढलेली आहे, अशा वेळेस न वापरलेली चप्पल द्या. पण जर तुटलेली आहे, खूपच खराब झाली आहे, तर ती घंटा गाडीत किंवा डस्टबिनमध्ये गेलेली चांगलेली. तिसरं येतं की किचन. किचन मध्ये आपण सगळे भांडे घासणार आहोत, त्या भांड्यांमध्ये असं होतं की चिरक्या वाट्या असतात आणि वाट्याला नंतर चीर लागूनच जाते. कितीही ब्रँडेड वाट्या घ्या किंवा ग्लासं घ्या, तुम्ही चमचे घ्या किंवा डिशा घ्या, आणि आपलं फार असतं नाही बाबा माझ्या आई वडिलांनी दिलेलं आहे मग मी का टाकू. पण ते चिरक्या भांड्याने तुमच्या घरात किती नकारात्मकता येते हे तुम्हाला समजत नाही. तुम्ही कितीही देवाचं करताय, किती उपाय तापाय करताय, तरी तुम्हाला कळत नाही. मग अशा वेळेस काय कामाचं ते सांगा बरं. जर तुमच्या घरात चिरक्या वाट्या डिशा असेल तर त्या खरंच टाकून द्या, आणि चिरके भांडे पण कोणाला नका देऊ. मी अगेन सांगेल की आपलं चांगलं करायचं, लोकांचं वाईट करायचं कशाला. हवं ते जे मोडीत देणं म्हणतात, आमच्याकडे त्याला मोडीत देणं म्हणतात, की चिरक्या वाट्या डिशा असेल ते मोडीत द्यायचं, त्याचे 5-50 रुपये येऊन तुमची एक नवीन वाटील, असं तुम्ही करू शकता. नंतर येतं ते कप बशा. आता कप बशा, आजकाल बशांचा वापर फार कमी झालेला आहे. आजकाल आपण मग घेतो किंवा जे कप असतात फक्त कपाने चहा घेतो. आपला कपाची बघा दांडी तुटलेली असते, कपाला चीर गेलेली असते, बशीचा एक तडा गेलेला असतो, तरी आपल्याला ते वापरायचं असतं. आता ह्या गोष्टी, कप बशीला 60-100 रुपयामध्ये कप बशा येतात, ज्या तुम्हाला वर्ष वर्षभर जातील. तुटलेली असेल, चीर पडलेली असेल, तर ती कप बशी, ती बशी किंवा तो कप तुम्ही पहिले घराच्या बाहेर काढा. तुम्हाला सांगते याने नकारात्मकता येते, याने दरिद्री येते, म्हणूनही आपल्या घरात आलेली लक्ष्मी टिकत नाही. हे तेवढंच महत्वाचं आहे. घर छोटं असावं, सुटसुटीत असावं, भांडे कमी असावे, वापरण्यायोग्यच भांडे घ्या, नाही तर घरात 2 माणसं आणि 90-90 डबे असतात असे घरात आहे. इतके डबे आणि त्या डब्यात काय करणार आहे, निम्मे डबे तर तुम्ही रिकामेच ठेवता, त्यात तुम्हाला काही फायदा नाही आणि तोटा नाही. म्हणून तुम्हाला सांगते असे काही नियम आहे जे पाळायचे. आता घरात येते फर्निचर. प्रत्येकाच्या घरात फर्निचर असतं. आता तर बघा, प्रत्येकाच्या घरात थोडं तरी फर्निचर असेल. आता फर्निचर हे आपलं थोडंसं वडिलोपार्जित असतं, की आमच्या सासूबाईंचा टेबल आहे, आमच्या सासूबाईंचा दिवाण आहे, आमच्या सासूबाईंचा कपाट आहे, आणि अर्थात ती एक आठवण असते आपल्यासाठी, किती साठवून ठेवायची असते. पण मला सांगा, जर तुमचं फर्निचर खराब झालेलं आहे, तुमचं फर्निचरला कुठे तडे गेलेले आहे, जर ते नीट करण्यासारखं असेल तर आवर्जून तुम्ही तुमचं फर्निचर नीट करून घ्या, कारण याने दरिद्री येते, याने नकारात्मकता येते. आणि अर्थात तुमचे जे कोणी व्यक्तींची ती आठवण आहे तुम्ही साठवून घेत आहे, पण त्यांनाही तेव्हा वाईट वाटेल की आठवण असते, मान्य आहे, पण ज्याने आपल्या घरात नकारात्मकता येते, कटकटी होतात, तर ती आठवण मला तरी वाटतं शक्य असेल तर ती बदलण्याचा प्रयत्न करा. किंवा त्याच्यात जर ते चांगलं होत असेल, एखादा टेबल असेल, टिपवाय असेल, लिटरली मी असं पाहिलेलं आहे, जेव्हा आम्ही अशा म्हणजे प्रश्नोत्तरांना जातो तेव्हा आम्ही बघतो की आठवणे तो टिपवाय असा कलंडलेला असतो
तरी सुद्धा ते म्हणता की नाही आम्हाला आठवण आहे, कारण त्यांना टाकून द्यायचं नसतं, त्यांना फेकून द्यायचं नसतं, भले काही पण हो पण आम्हाला टाकून द्यायचं नाही, आम्हाला फेकून द्यायचं नाही. याने आणि याची खरंच तुम्हाला सांगू खूप वाईट परिणाम भोगावे लागतात. आधी आम्हाला जे सांगणारे लोक असते की नाही नाही असं काही नसतं, मी तर माझ्या घरातली एक वस्तू विकत नाही, मला सगळं साठवून ठेवायचं असं. आणि जेव्हा जेव्हा इतकी नकारात्मकता येते, इतके वाईट दिवस येतात ना, तेव्हा तेच लोक त्या सगळ्याच गोष्टी घराच्या बाहेर काढतात. म्हणजे लेट आपल्याला समजण्यापेक्षा आत्ताच आपण जागृत झालेलं खूप चांगलं, कारण याच्यापेक्षा काहीतरी वाईट होण्यापेक्षा आत्ता सावरलेलं खूप जास्त चांगलं असतं. त्याच्याच बरोबर आपण जेव्हा घराची साफसफाई करतो, आपण दर वर्षी कुरड्या चकल्या पापड्या करत असतो, करतच असाल, आणि आता त्याचं प्रमाण फार कमी झालं आहे, कारण एवढं जास्त खाल्ल्या जात नाही म्हणून आपण जास्त कुरड्या चकल्या पापड्या करत नाही. पण तुम्ही ते सुद्धा बघा की तुमच्या घरातल्या कुरड्या चकल्या पापड्या ज्या तुम्ही करून ठेवल्या, त्या दोन दोन ते तीन तीन वर्षाचं आहे, त्या खराब झालेल्या आहे का, त्याला वास येतो आहे का, त्या असेल तर त्या घराच्या बाहेर काढा. दरवर्षी जूनमध्ये किंवा मे एंडिंग जून जुलैमध्ये आपण लोणचं करत असतो. लोणचं खरं सांगा सुरुवातीला लोणचं आणि चपातीच खातो आपण, ले भारी झालं भारी झालं असं करतो. नंतर त्या लोणच्याच्या बरणीकडे कोणी पाहत नाही, त्या लोणच्याच्या बरणीला फार बुरं लागून जातं. तुमच्याही घरात असं होतं का? असं होत असेल एक तर ते लोणचं असतं, त्याच्यात आंबटपणा असतो, त्याला ते बुरं लागून लागून आपलंही घर तेवढ्या प्रमाणात आंबट होतं. म्हणून लोणचं तुम्ही वारंवार आता केलेलं लोणचं टाकून द्या मी असं नाही म्हणत आहे, लक्षात घ्या. जर ते खराब झालं असेल तर टाकून द्या, चांगलं असेल तर त्या अर्थात तुम्ही वापरू शकता. ह्या गोष्टी आहे. आपण दर दिवाळीला आपण सगळ्या साड्या वगैरे छान देतो, खरंच बायकांना म्हणजे आता मी ह्या बाबतीत खूप गरीब आहे, मला कपडे कमी आहे, साड्या कमी आहे, कारण त्याच्यात मला इंटरेस्टच नाही आहे. पण अशा माझ्याही घरातल्या अशा बायका ज्यांना म्हणजे ते कपाट खोललं तर साड्या खाली पडतात, इतक्या साड्या असतात, कपाट खोलखोलं तर ड्रेस खाली येतात, इतके ड्रेस असतात. मला सांगा, अर्थात वयानुसार आपल्या शरीरामध्ये पण बदल होता, आपण कधी जाड होतो कधी बारीक होतं, अशा वेळेस जर असे कपडे आपल्याला होत नाही आहे जे चांगले आहे ज्याला टॅग पण लागलेले नसतात, असे कपडे जर तुमच्याकडे असेल, खूप चांगले कपडे असतील, तर ते स्वच्छ धुवा, वाळत घाला आणि कोणत्या तरी गोरगरिबाला द्या. साड्या पण आता वारंवार बायका त्या तर साड्या घालतच नाही, पण ज्या खरंच खूप वापरून झाल्या आहेत, चांगल्या क्वालिटीच्या आहेत, फाटलेल्या तुटलेल्या नाही आहे, अशा साड्या छान तुम्ही धुवा, त्या चांगल्या वाळवा आणि एखाद्या गोरगरिबाला आपल्याकडे आपल्याला मदत करणाऱ्या ज्या मावशी ताई कोण असेल त्यांना ते द्या. याने काय होतं, त्यांच्या ब्लेसिंग्स लागू नाही लागू, पण आपल्या घरात एवढे कपडे, म्हणजे माणसं चार असेल तर ढिगभर कपडे असतात आपल्या घरात, एवढे काय कामाचे. अर्थात आजकाल जसं शो ऑफ करायची दुनिया आहे, सगळं मान्य आहे, पण ज्या गोष्टी अति प्रमाणात प्रत्येक गोष्टीचा उद्रेक नका करू, कपडे पण खूप नका घेऊ, साड्या पण खूप नका घेऊ. आणि मला तरी वाटतं की अप टू डेट राहणं अर्थात महत्त्वाचं असतं, पण खूप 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 वेळा त्या गोष्टी घेणं, सारख्या सारख्या त्याच गोष्टी घेणं याला काहीच अर्थ नाही आहे. मोजक्या वस्तू घरातही ठेवा आणि आयुष्यातही ठेवा, कुठल्याही गोष्टीचं एडिक्शन लावून घेऊ नका. मग ते कपडे असो हिंडणं फिरणं असो, ह्या गोष्टीचं एडिक्शन कधीच माणसाला नसावं असं मला तरी वाटतं. तर ह्या काही गोष्टी आहे ज्या आपल्या घरात नकारात्मकता तयार करता, ह्या नक्कीच आपल्याला काढायच्या आहेत, तुम्ही काढाल याची मला गॅरंटी आहे. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि पटापट कामं करा, कारण आपल्याला आता सेवा करायची आहे. श्री स्वामी समर्थ.